सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कोकणात पावसाला सुरुवात झाली असून घाट माथ्यावर प्रवास करताना वाहन चालकांनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे। कणकवली तालुक्यातील फोंडा घाटात पाऊस, सोसाट्याचा वारा, दरडी कोसळण्याचा धोका तसेच रात्रीच्या वेळी वाढणाऱ्या अडचणींमुळे प्रवास अधिक जोखमीचा ठरू शकतो। या पार्श्वभूमीवर फोंडा घाटातील परिस्थितीचा आढावा घेतलाय कोकण 7 लाईव्हचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। कोकणामध्ये पाऊस आता बऱ्यापैकी सुरू झालेला आहे आणि त्या पावसामुळे आपण बघतोय की घाट माथ्याचे रस्ते आहेत ते कितपत सुरक्षित आहेत हा एक प्रश्न आहे। कारण आपण बघतोय की कणकवली तालुक्यातील हा फोंडा घाट आहे, या ठिकाणी आपण उपस्थित आहोत। याच ठिकाणी 2 दिवसापूर्वी मोठी दरड कोसळली होती, झाड होते देखील खाली आलं होतं आणि त्यामुळे रस्ता रात्रीच्या वेळी काही 2 तासासाठी बंद झाला होता। ताबडतोब स्थानिक जी ठेकेदार कंपनी आहे निखिल कन्स्ट्रक्शन यांनी 2 JCBच्या सहाय्याने रस्ता ताबडतोब वाहतुकी सुरू केला, पण अजून देखील ही जी माती आहे ती गटारा साठलेली आहे, त्याचं काम आपण सुरू आहे हे दिसते। एकंदरीत या दरडीमुळे जी संरक्षण भिंत आहे ती देखील थोडीशी ढासळली होती आणि त्यामुळे आपण बघतो की काम एकंदरीत या ठिकाणी सध्या सुरू आहे। त्यामुळे घाट माथ्यावर येताना आपण किती सुरक्षितपणा करायला हवा, सुरक्षितपणा घ्यायला हवा किंवा काळजी घ्यायला हवी ही देखील महत्त्वाची गोष्ट आहे। मी कणकवली चाललो आहे, मी घाटातून प्रवास करतो आहे, तर दगडी कोसळत आहेत, त्याच्यासाठी शासनाने जाळी मारून संरक्षण करावं आणि आमचे जाण्याचा जो मार्ग आहे तो सुरळीत चांगला करावा। आपण बघतोय की सध्या ह्या इथे जी दरड कोसळली होती आणि त्याच दरम्यान आपण बघतो की अजून देखील हे काम रस्त्याला माती जी आहे ती रस्त्यावरची बाजूचं करण्याचं काम सुरू आहे। कारण हे रस्ते कितपत सुरक्षित आहेत घाट माथ्याचे हे देखील आहे, कारण आपण बघतो की अजून देखील ह्या रस्त्याच्या बाजूला काही जे झाडं आहेत ती उन्मळू शकतात, त्याचप्रमाणे जे दरडी आहेत त्या पडू शकतात। त्यामुळे कुठे ना कुठेतरी हे जे सर्व जे आहेत हे काळजीपूर्वक लक्षात घेणं प्रशासनाने गरजेचं आहे। जर समजा आता जर अजून देखील मोठा पाऊस होणार आहे, त्याच पद्धतीने वारा असतो, सिंधुदुर्गात वारा आणि पाऊस हा मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे कुठे ना कुठेतरी प्रशासनाने याची दखल घ्यायला हवी। जिथे जिथे दरड कोसळण्याची भीती आहे तिथे ताबडतोब उपाययोजना देखील करण्याची गरज आहे। एकंदरीत सर्वात जे परिस्थिती बघितली तर कोकणामध्ये आता पाऊस सुरू झालेला आहे आणि याच पावसामुळे दरडी कोसळण्याचं प्रमाण देखील सुरू होईल। प्रशासन अलर्ट आहे, काही तासात दरड जी आहे ती बाजूला केली जाते, वाहतूक सुरू होते, पण प्रवाशाने देखील काळजी घेण्याची गरज आहे। कारण आपण रात्रीच्या वेळी असेल दिवसाच्या वेळी प्रवास करतो आणि अचानकपणे असा काही घटना घडली तर आपण पॅनिक होतो आणि त्यानंतर आपल्याला भीती वाटते। त्यामुळे स्थानिकांच्या म्हणण्यानुसार, नागरिकांच्या म्हणण्यानुसार आपण ज्या घाटमाथ्याचे रस्ते आहेत तिथे दरड जिथे जिथे कोसळण्याची शक्यता आहे तिथे आता आपण उपाययोजना प्रशासनाने करण्याची गरज असल्याचं आपल्याला दिसत आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली।